आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। खाण मंत्रालय आणि इंडियन ब्युरो ऑफ माइन्स द्वारे शाश्वत खाण व्यवस्थापनासाठी प्रतिष्ठित पंचतारांकित रेटिंग देऊन गोगटे मिनरल्सनं पुन्हा एकदा आपली क्षमता सिद्ध केली आहे। वैज्ञानिक, कार्यक्षम, शाश्वत खाणकाम आणि मान्यताप्राप्त उत्पादनांचं पालन, पुनर्वसन यासह खाणकामातील शाश्वत विकासासाठी सर्वोत्तम पद्धती राबवण्यात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या खाणींना ही प्रतिष्ठित मान्यता दिली जाते। गोगटे मिनरल्सच्या रेडी आयर्न खाणींचे या क्षेत्रातील अपवादात्मक कामगिरीबद्दल कौतुक करण्यात आलंय, ज्यामुळे ते संपूर्ण खाण उद्योगासाठी एक देदीप्यमान उदाहरण बनले। 1 मार्च 2023ला नागपुरात इंडियन ब्युरो ऑफ माइन्सच्या 75व्या वर्धापन दिन सोहळ्यात हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता, जिथे माधव गोगटे, नारायण प्रसाद आणि श्रीनिवास राव यांना पंचतारांकित प्रमाणपत्रे आणि ट्रॉफी प्रदान करण्यात आल्या। प्रल्हाद जोशी, माननीय केंद्रीय संसदीय कार्य, कोळसा आणि खाण मंत्री विवेक भारद्वाज, सचिव खाण मंत्रालय यांच्या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती। गोगटे मिनरल्ससाठी हा अभिमानाचा क्षण होता, कारण त्यांचा थेट केंद्रीय मंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला। खाण मंत्रालयानं सादर केलेली स्टार रेटिंग संकल्पना खाण उद्योगात एक गेम चेंजर आहे, कारण ती शाश्वत विकास पद्धतींचं पालन करणाऱ्या खाणींना ओळखते आणि पुरस्कृत करते। योजनेतील सर्वोच्च रेटिंग, पंचतारांकित रेटिंग, शाश्वत खाण पद्धती आणि जबाबदार कॉर्पोरेट नागरिकत्वाप्रती गोगटे मिनरल्सच्या वचनबद्धतेचा पुरावा आहे। 2016 मध्ये खाण मंत्रालयानं सुरू केलेली राष्ट्रीय खाण परिषद केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकारी, उद्योग अधिकारी आणि उद्योग संघटनांसह विविध भागधारकांना एकत्र आणण्यासाठी, स्थिर वाढीसाठी प्रमुख धोरणात्मक पुढाकारांवर चर्चा करण्यासाठी आणि प्रदर्शित करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे। खनिज क्षेत्रातील या कार्यक्रमात गोगटे मिनरल्सची ओळख ही शाश्वत खाण पद्धतींमध्ये उत्कृष्टतेसाठी आणि त्यांच्या अतूट वचनबद्धतेचा दाखला आहे, त्यामुळे साहजिकच ते या क्षेत्रातील सर्वोच्च स्थानावर पोहोचले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।